अहमदनगरच्या शासकीय रुग्णालयातील आयसीयू कक्षाला आग लागली असून काही जण दगावल्याची माहिती हाती येत आहे, तसंच 10 रुग्ण होरपळल्याचं देखील कळत आहे. अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झालं असून आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सध्या सुरू आहेत. नगरचे पालकमंत्री हसन मुश्रीफ हे सध्या घटनास्थळी रवाना झालेले आहेत. जिल्हा रुग्णालयाला लागलेल्या आगीमध्ये काही जण दगावल्याची माहिती हाती येते, तर 10 रुग्ण होरपळलेले आहेत. आयसीयू विभागाला आग लागली. सध्या अग्निशमन दलाचं पथक हे घटनास्थळी दाखल झालेलं आहे आणि हे आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सध्या सुरू झाल्याचं कळत आहे. जे 10 रुग्ण भाजलेत त्यापैकी एकाची प्रकृती अत्यंत गंभीर असल्याचं कळत आहे. आयसीयू मधली आतली दृश्य सध्या आपण पाहतोय. निखिल चौकर आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. निखिल, आगीचं सध्याचं काय चित्र आहे? 10 रुग्ण होरपळल्याचं कळत आहे आणि काही जण दगावल्याचं देखील कळत आहे. नक्कीच, जिल्हा रुग्णालयात जी आयसीयू विभागाला आग लागली होती, ही आग आता सध्या आटोक्यात आलेली आहे. अग्निशमन दलाने घटनास्थळी जाऊन ही जी आग आहे ती आटोक्यात आणलेली आहे. मात्र या आगीमध्ये जो आयसीयू विभाग आहे जिल्हा रुग्णालयातला, हा बऱ्यापैकी जळून खाक झालेला आहे. तिथं असणारी जी मशिनरी आहे ती देखील जळालेली आहे. या आयसीयू विभागामध्ये एकूण 20 रुग्ण होते आणि यातील 10 रुग्ण जे आहेत हे या आगीमध्ये भाजले असल्याची प्राथमिक माहिती मिळाली. तर एक रुग्ण जो आहे तो गंभीर जखमी झाल्याचं देखील कळत आहे आणि 3 ते 4 रुग्ण दगावले असल्याची चर्चा होत आहे. मात्र या संदर्भात अधिकृत माहिती अजून मिळालेली नाहीये. सध्या जिल्हाधिकारी राजेंद्र भोसले हे देखील जिल्हा रुग्णालयात दाखल झालेले आहेत आणि थोड्या वेळामध्ये ते या संदर्भामध्ये अधिकृत माहिती मिळणार आहे. मात्र जी आग जिल्हा रुग्णालयात लागली होती या आगीमुळे आता शहरात मात्र खळबळ आलेली आहे. निखिल, आग नेमकी कशामुळे लागली त्याचं कारण समोर आलंय का? आग नेमकी कशामुळे लागली याचं नेमकं कारण कळलेलं नाहीये. मात्र आयसीयू विभागामध्ये शॉर्ट सर्किट झाल्यामुळे ही आग लागली असल्याची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात येत आहे. मात्र ही आग मोठी असल्यामुळे तिथं मशिनरी ज्या आहेत या सगळ्या आयसीयू विभागातल्या मशिनरी या आगीत जाळल्या आणि त्याच्यामुळे तो आगीचा मोठ्या प्रमाणात झाल्याचं बोललं जात आहे. अग्निशमन दलाच्या एकूण किती गाड्या सध्या घटनास्थळी दाखल? सध्या अग्निशमन विभागाच्या 2 गाड्या ज्या आहेत त्या घटनास्थळी दाखल झाल्या होत्या आणि त्यांनी जी आग आहे ती आटोक्यात तातडीने आणली होती. त्याचप्रमाणे ज्या कॅज्युअल्टीमध्ये रुग्ण आयसीयू विभागाचे रुग्ण होते ते देखील त्या ठिकाणी हलवण्यास मदत केली होती आणि त्यानंतर त्यांनी ही आग आटोक्यात आणली आहे. निखिल, हे हॉस्पिटल एकूण किती मोठं आहे आणि ज्यावेळी ही घटना घडली त्यावेळी आयसीयू मध्ये एकूण किती रुग्ण होते? नक्कीच, अहमदनगरचं हे जिल्हा रुग्णालय आहे त्याच्यामुळे जिल्हा मध्यवर्ती असल्यामुळे मोठं रुग्णालय हे आहे. संपूर्ण जिल्ह्यातले रुग्ण जे आहेत या ठिकाणी उपचारासाठी येत असतात. ज्यावेळेला ही आग लागली आयसीयू विभागाला ही 11 वाजण्याच्या सुमारास आग लागली होती आणि ही आग लागली त्यावेळेस या आयसीयू विभागामध्ये साधारण 20 रुग्ण जे आहेत ते उपचार घेत होते. मात्र या आगीमुळे त्याचे असलेले 10 रुग्ण हे वाजले असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. मात्र जे बाकीचे रुग्ण आहेत त्यांना त्या ठिकाणून हलवण्यामध्ये अग्निशमन विभागाच्या जे जवान आहेत त्यांना यश आलं होतं. त्यामुळे काही रुग्ण जे आहेत ते त्या ठिकाणी बचावलेले आहेत. रुग्ण हा गंभीर जखमी झाल्याचं कळतंय. एक अगदी छोटा प्रश्न थोडक्यात जाणून घ्यायचे की या घटनेमुळे एक प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर येऊ शकतो की रुग्णालयामध्ये अग्निप्रतिबंधक यंत्रणा कार्यरत नव्हती का? नक्कीच, हा प्रश्न आता सध्या उद्भवतो आहे कारण आयसीयू विभाग आहे, जिल्हा रुग्णालय आहे, त्या ठिकाणी अग्निप्रतिबंधक असायला पाहिजे. मात्र ही आग अचानक लागली होती, शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचं बोललं जातंय. मात्र अग्निशमन विभागाचं दल तिथे येईपर्यंत ही आग अशीच होती त्यामुळे रुग्ण देखील भाजले होते. आता सध्या आग आटोक्यात आलेली आहे त्यामुळे आता कलेक्टर जे आहे त्या ठिकाणी पोहोचले ते आता काय बोलतात हे पाहावं लागणार आहे. निखिल, अपडेट जाणून घेत राहू. सध्या धन्यवाद या माहितीसाठी. दरम्यान अहमदनगरचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी आगीच्या या दुर्घटनेबद्दल काय माहिती दिली आहे पाहूया. आता जो भाऊबीजेचा कार्यक्रम चालू असताना व्यासपीठावरच मला स्थानिक आमदार आणि जिल्हाधिकाऱ्यांचे फोन आले की सिव्हिल हॉस्पिटल जे नगरचं आहे फार मोठं त्याला आयसीयूला काहीतरी आग लागलेली आहे आणि काहीतरी जीवितहानी झालेली आहे. अजून काय आकडा कळालेला नाही. आता मी गेल्यानंतर लगेच तात्काळ तिथे भेट देईन आणि तिथं काय परिस्थिती बघून आपण निर्णय त्याचा घेऊ. परंतु मी परवाच गेलेलो होतो त्यावेळेसुद्धा अशा प्रकारच्या सूचना आपण दिलेल्या होत्या. ऑडिट करा म्हणून ऑडिट झालं होतं का? प्राथमिक माहिती काय कशामुळे आग लागल्याची माहिती? या आधी देखील अशा पद्धतीनं आगी लागण्याच्या घटना घडलेल्या आहेत. त्यानंतर सुद्धा आपण सावध व्हायला पाहिजे होतं. काय नेमकं झालेलं आहे मी गेल्यानंतर परिस्थिती पाहूनच मी आपल्याला बोलू शकेल. आपण कधी निघणार आहात? मी आता लगेच निघणार. चौकशी होईल, कारवाई होईल? लगेच ताबडतोब जे काही ज्याची जे जे याला जबाबदार असतील त्याच्यावर कारवाई निश्चितपणानं होईल आणि दुर्दैवाने कोण मृत्यू पावला असेल त्यालाही मदत आम्ही तात्काळ देऊ. एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट.